या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। राजस्थानच्या हनुमानगड इथं वायुसेनेचं MiG-21 विमान कोसळलंय। हनुमानगड येथील बहलोल नगर गावात ही दुर्घटना घडली आहे। या दुर्घटनेत 2 ग्रामस्थांचा मृत्यू झालाय, त्यात एका महिलेचा समावेश आहे, तर एक जण जखमी झाल्याची माहिती मिळते। तर विमान कोसळत असताना पायलटनं विमानातून उडी घेतल्यानं त्याचा जीव वाचलाय आणि तो सुखरूप आहे। वादात सापडलेल्या सावंतवाडीच्या आठवडा बाजाराला अखेर जागा मिळाली आहे। या मंगळवारपासून हा बाजार गार्डनच्या बाजूला असलेल्या जुन्या न्यायालयाच्या आणि गोदामाच्या जागेत भरवण्यात येणार आहे। या पार्श्वभूमीवर सोमवारी सकाळपासूनच त्या ठिकाणी युद्ध पातळीवर साफसफाईचं काम करण्यात आलंय। दरम्यान मंगळवारचा बाजार त्या जागेत बसवा अशी सूचना मुख्याधिकारी जयंत जावडेकर यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे। सावंतवाडी येथील यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसी मधील फार्माकोलॉजी विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद मुळे यांनी शिवाजी विद्यापीठाची PhD प्राप्त केली आहे। प्राध्यापक विनोद मुळे हे कॉलेजच्या स्थापनेपासून कार्यरत असून त्यांनी आतापर्यंत फार्माकोलॉजी या विषयावर विविध रिसर्च पेपर सादर केले। नितेश राणे यांना भाजपातील सक्रिय सहभागाबद्दल एका कार्यक्रमात विचारलं असता नितेश राणे म्हणाले, भाजपात आम्ही रुळलोय कारण आम्ही 12 वर्ष काँग्रेसमध्ये असलो तरी काँग्रेसनं आम्हाला कधीच स्वीकारलं नाही। तिथं कायम आम्हाला राणे समर्थक मानलं जायचं किंवा राणे हे वेगळेच आहेत असं म्हटलं जायचं, तसंच वेगळं ठेवलं होतं। परंतु भाजपनं आम्हाला परिवार म्हणून स्वीकारलंय, जवळ घेतलंय, त्यामुळे भाजपात काम करायला मजा येते। राज्यातील 18 ते 25 वयोगटातील तरुणी बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढलंय। याबाबत धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे, कारण मार्च महिन्यात तब्बल 2200 मुली बेपत्ता झाल्या असल्याची नोंद करण्यात आली आहे। म्हणजेच रोज सरासरी 70 मुली बेपत्ता होत असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर येते। विशेष म्हणजे बेपत्ता तरुणींमध्ये सर्वाधिक 18 ते 20 या वयोगटातील मुलींचा समावेश आहे, तर जानेवारी महिन्यात 1600 आणि फेब्रुवारी महिन्यात 1810 मुली बेपत्ता झाल्याची नोंद झाली आहे। याबाबत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याशी संपर्क साधला असता हे प्रमाण चिंताजनक असून मिसिंग सेलनं याबाबत कारण शोधून उपाययोजना करण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।